हॅलो फ्रेंड्स, सुकन्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक पदार्थ, त्याचं नाव आहे गोबी फ्राय. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. 5 ते 6 चमचे कॉर्नफ्लॉर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा काश्मीरी तिखट. काश्मीरी तिखट यासाठी टाकायचं आहे की त्याचा छान कलर येतो, दुसरा कलर टाकायची गरज नाही पडणार. आणि 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा काळी मिरी पावडर. तर चला आता मी गोबीचे छान असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. त्याला स्वच्छ धुवून एका बाउल मध्ये उकळण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. 2 मिनिटे साधारण पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ते साईडला काढून थंड पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर चला आपण सगळं साहित्य मिक्स करूया. थोडं पाणी मिक्स करून त्याचा एक बॅटर रेडी करूया. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन त्याची अशी पेस्ट बनवून घेऊया. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. पहा, मी अशी पेस्ट बनवली आहे. अशा पद्धतीने आपणही बनवा. त्यात मी आता गोबी टाकत आहे. आता गोबी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हाताने याला मळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गोबी चांगली आता कढईत आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडक होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता त्यात एक एक फ्लावर असं सोडायचं आहे. याला असं छान कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी बाकीच्या आपण सगळ्या फ्लावर्स सगळी गोबी टाकणार आहे. ती पण छान फ्राय करून घेणार आहे. अशी एक एक करून सोडायची आहे म्हणजे चिटकणार नाही. पेस्ट उडाला जाऊन बसते, ती पेस्ट मध्ये घेऊन टाकायचं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व फ्लावर्स फ्राय करून घेत आहे.